तस्मै श्री गुरवे नमः। श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नम ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकतात त्या श्री राधा गोविंदांना आपण जिकडनं आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया। त्यांच्या आशीर्वादामुळे आज आपण भगवद्गीता ऐकतोय। एकच मिनिट। श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात भगवद्गीता लिहून ठेवली आहे त्यांचे आशीर्वाद घेऊया। त्यांच्याशिवाय उपक्रम घडू शकला नसता। त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं त्यांना दंडवत प्रणाम। श्रील प्रभुपादांना सुद्धा दंडवत प्रणाम। आणि आता आपण चालू करूया। म्हणजे को होस्ट ऍडमिन त्यांच्याशिवाय मी हा क्लास घेऊ शकले नसते, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद आणि प्रणाम। आता काल आपण अष्टांग योग शिकलो। अष्टांग योग म्हणजे काय? त्याला 8 अंग असतात। ती मी तुम्हाला सांगितली की तुम्हाला त्या सिक्वेन्स मध्ये जावं लागतं आणि मग शेवटचं अंग जे आहे ते समाधी आहे, तिथपर्यंत आपण पोहोचू शकतो। मग त्याच्यानंतर अष्टांग योग करण्यासाठी मनाचा संयम खूप गरजेचा आहे। तेव्हा अर्जुनानी अष्टांग योग मला काही आवडलेला नाही आणि मला करताही येणार नाही असं कृष्णाला सांगितलं। का? कारण मी माझ्या मनाला वश करू शकत नाही। माझं मन कसं आहे, अतिशय हट्टी आहे, बलवान आहे आणि अशा मनाला मी संयमित करू शकत नाही। जेव्हा असं सांगितलं अर्जुनाने तेव्हा कृष्णाने सांगितलं की जे अशक्य आहे ते मी तुला सांगणारच नाही। अभ्यासाने आणि वैराग्याने
तू मनाला संयमित करू शकशील. मग अर्जुनाचा प्रश्न होता की जो अष्टांग योगी असफल होतो त्याचं काय होतं. मग कृष्णाने सांगितलंय की तो जे काय त्यांनी जितका अष्टांग योग केलेला आहे ते सर्व मी जपून ठेवतो आणि पुढच्या जन्मामध्ये त्याला असं कुटुंब देतो, श्रीमंत कुटुंब देतो, नाहीतर वैष्णव कुटुंब देतो, जिकडे त्याला एक छान फाउंडेशन मिळतं आणि जिकडे संपलेलं आहे तिथपासून पुढची सुरुवात त्याची चालू होते. आणि मग अर्जुनाला अष्टांग योग अजिबात आवडला नाही. मग अर्जुनाचा प्रश्न होता की सर्वात श्रेष्ठ योग कोणता. मग कृष्णाने सांगितलं सर्वात श्रेष्ठ योग म्हणजे भक्ती योग आहे. आता अर्जुनाचा जीव जो आहे भांड्यात पडला आणि आता आपण 7वा अध्याय चालू करतोय. अध्याय 7 ते 12 म्हणजे पूर्ण भक्ती योग आहे. तर आता भक्ती योगामध्ये आपण नीट ऐकूया की आपल्याला कृष्णाने काय सांगितलेलं आहे ते. आता इकडे एक मिनिट, अध्याय 7व्या अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. यात कृष्णाने आपल्याला त्याच्याबद्दलचं ज्ञान दिलेलं आहे, कारण कृष्णच एक आहे जो त्याच्याबद्दलचं ज्ञान आपल्याला सांगू शकेल. मग श्रीकृष्णांच्या शक्त्यांचं ज्ञान सुद्धा आपल्याला इकडे दिलेलं आहे. मग श्रीकृष्णाला शरण जाणे, शरण गेल्यानंतरच आपली भक्ती चालू होते. मग इकडे देवदेवतांची पूजा याच्यावर कृष्णाने सांगितलेलं आहे आणि मग भ्रमातून भक्तीकडे. तर आजचा अध्याय ज्ञान विज्ञान योग. तर आता याच्या टायटल पासून आपण सुरुवात करूया. ज्ञान म्हणजे नॉलेज आणि विज्ञान म्हणजे ऍप्लिकेशन ऑफ नॉलेज. आता ज्ञान असणं ही खूप चांगली गोष्ट आहे, पण जर आचरण नसेल तर तो योग होऊच शकत नाही. तर म्हणून आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की हे जे ज्ञान आहे हे आचरण्यासाठी आपण खूप व्यवस्थित ऐकलं पाहिजे. आपल्या शंका ज्या आहेत त्या दूर केल्या पाहिजेत आणि मगच आपण हे जे ज्ञान आहे ते प्रॅक्टिकल लाईफ मध्ये आपण त्याचा उपयोग करू शकू. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. श्री भगवानुवाच मय्या सत्यमना पार्थ योगं युञ्जन्मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, माझ्या हरे कृष्ण बोला. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योगाभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निसंदेह कसा जाणू शकशील ते आता ऐक. हरे कृष्ण. आता आजपासून आपण भक्ती योग चालू करणार आहे. आता मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला असं काय वाटतं की सर्वात आनंद कृष्णाला कधी होतो. मला उत्तर द्या. हात वर करा. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय. तुम्हाला काय वाटतं की कृष्ण प्रसन्न केव्हा होतो किंवा त्याला सर्वात जास्त आनंद केव्हा वाटतो किंवा तो भक्तांवर का प्रसन्न होतो. कोण सांगणार आहे. हात वर करा. सांगा बरं. मनीषा माताजी बोला. नमस्ते माताजी. जेव्हा आपण पूर्णपणे शरणागत जातो आणि त्यांच्या आदेशाचे पालन करतो, म्हणजे सत्य वाटेवर किंवा जे त्यांनी जीवनमूल्य दाखवलेले आहेत त्या आदेशाचे पालन करून आपण आयुष्य जगतो, आनंदित होतो.
बरोबर आहे. मग आणि कोणाला काही सांगायचं आहे का? कोणाला नाही सांगायचंय काही? संतोष प्रभूजी बोला. सर्व काही तेजच आहे हे चालून जर आपण भक्ती केली तर ते देवांना फार आवडते. बर, तर कृष्णाला आनंद केव्हा होतो? दोन गोष्टी तुम्ही केल्या आता लक्षात ठेवा. कृष्णाला अतिशय आनंद होतो. एक म्हणजे जेव्हा आपण त्याच्या भक्तांना, जे शुद्ध भक्त आहे, जेव्हा त्यांना आपण आनंद आणि समाधान देतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या जीवांना कृष्णाबद्दल काही माहित नाहीये, जी वाममार्गी चालली आहे, त्यांना आपण कृष्णाच्या कमल चरणांपर्यंत घेऊन जातो, तेव्हा कृष्णाला अतिशय आनंद होतो. आता या दोन्ही गोष्टी आपल्याला करता येतात. कसं? आता श्रील प्रभुपाद हे शुद्ध भक्त होते, मग त्यांनी पुस्तकांमध्ये लिहून ठेवलेलं आहे आपल्यासाठी आपण काय करायचं, कशी सेवा करायची. मग अशा तऱ्हेने जर आपण सेवा केली तर निश्चितच श्रील प्रभुपादांना आनंद होईल. आणि जेव्हा श्रील प्रभुपादांना आनंद समाधान मिळेल तेव्हा कृष्ण आपल्यावर प्रसन्न होईल. आणि आपल्याला आता आपण काही इतके मोठे नाही आहोत की आपण हे जे भगवद्गीतेचं ज्ञान आहे हे दुसऱ्यांना सांगू शकू, पटवू शकू. पण आपण काय करू शकू? आपण सांगू शकू की असा असा इस्कॉन बँगलोरचा एक उपक्रम आहे आणि तो विनामूल्य आहे, मुफ्त आहे. तुम्ही याचा लाभ घ्या आणि तुम्ही एकदा तरी भगवद्गीता ऐका. म्हणजे आपण काय करतो, जे बद्ध आत्मे आहेत त्यांना कृष्णाच्या कमल चरणांपर्यंत घेऊन जायचा प्रयत्न करतो. हा जो आपल्यामध्ये सेवाभाव आहे ना, या सेवाभावाने कृष्ण आकर्षित होतो. भक्ती सिद्धांत सरस्वती जे प्रभुपादांचे गुरु होते, ते नेहमी म्हणायचे की तुम्ही कृष्ण दर्शनाच्या पाठीमागे लागू नका, पण तुम्ही अशा तऱ्हेने वागा, अशा तऱ्हेने बोला, अशा तऱ्हेने आचरण करा जेणेकरून कृष्ण तुम्हाला बघण्यासाठी आतुर होईल. अशा तऱ्हेने तुम्ही आचरण करा, अशा तऱ्हेने तुम्ही वागा. तर हे आपल्याला नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आता एखादा माणूस असेल, तो खूप जप तप यज्ञ वगैरे करतोय आणि त्याच्यामध्ये कुठलीही भौतिक इच्छा नाही, पण तो सगळं व्यवस्थित करतोय, तरी देखील कृष्ण त्याला प्रेममय भक्ती सेवा देणार नाही. कृष्ण तुम्हाला दुसरं काही देईल. संपत्ती पाहिजे, संतती पाहिजे, पत्नी पाहिजे, पुत्र पौत्र, धन धान्य, आयुष्य, हे सर्व काही कृष्ण तुम्हाला देईल. पण जेव्हा प्रेममय भक्ती सेवा ही द्यायची असते आपल्या भक्ताला, तेव्हा मात्र ती फक्त एक शुद्ध भक्त असतो, त्याच्या कृपेने अथवा कृष्णाच्याच कृपेने आपल्याला ती मिळू शकते. तर आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे. 7वा स्कंद श्रीमद भागवतम मध्ये प्रल्हाद महाराजांनी सांगितलेलं आहे की आपण स्वप्रयत्न करून किंवा जे प्रगत भक्त आहेत त्यांचं ऐकून किंवा त्यांचा आदेश घेऊन आपल्याला प्रेममयी भक्ती सेवा मिळू शकत नाही. आपल्याला काय केलं पाहिजे? जो कृष्णाचा शुद्ध भक्त आहे त्या शुद्ध भक्ताची सेवा केली पाहिजे. त्याची जी चरण धूळ आहे, सेवा इतकी केली पाहिजे की असं म्हणतात की त्याच्या चरण धुळीचा आपल्याला आशीर्वाद मिळाला पाहिजे. आणि तो जेव्हा शुद्ध भक्त प्रसन्न होईल तेव्हा मात्र कृष्ण सुद्धा आपल्यावर प्रसन्न होईल. तर स्व प्रयत्नांनी आपण इकडे कुठेही पोहोचू शकत नाही. आपल्याला शुद्ध भक्ताचा आश्रय घ्यावाच लागतो. तर आता हा पहिला श्लोक आहे. या श्लोकामध्ये
कृष्णाने अर्जुनाला काय सांगितलंय की तू मी जे काय सांगतोय हे ऐक. तर ऐकणं हे खूप महत्वाचं असतं. ऐकल्यानंतर आपली जी भक्तीची पुढची पायरी आहे ती पायरी आपण चढू शकतो. पण ऐक कसं ऐक, इकडे कृष्णाने सांगितलंय की तू संशय ठेवू नकोस, तू निसंदेह ऐक. मग जर तुमच्या शंका आल्यावर काय करणार? तुम्ही शंका आल्या तर तुम्ही पुस्तकं उघडा किंवा एखादा प्रगत भक्त असेल किंवा एखादे गुरु असतील जे आध्यात्मिक आणि परंपरेतले आहेत, अशा गुरूंना तुम्ही जा आणि नम्रपणे तुमच्या शंकांचं निरसन करा. त्याशिवाय ऐकू नका. कारण इकडे ऐका जरी म्हटलेलं आहे तरी ते ऐकणं कसं झालं पाहिजे? निसंदेह. शंका एक सुद्धा शंका असली नाही पाहिजे, फ्री ऑफ डाऊट. अशा तऱ्हेने आपण जेव्हा ऐकतो तेव्हा आपल्या हृदयाचं परिवर्तन होतं. जोपर्यंत शंका आहेत तोपर्यंत परिवर्तन होत नाही. आणि ऐकायचं सुद्धा कोणाचं? जे प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहेत त्यांचं ऐकायचं, बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर. नाहीतर आता समजा जर एक पातेलं भरून दूध आहे ठेवलेलं आहे आणि एक साप आला आणि त्या सापाने त्यात तोंड घातलं आणि थोडंसं दूध घेतलं, तर ते दूध आपण घेऊ का? आपण घेणार नाही का? आपल्याला विषबाधा होईल. तर अगदी अशा प्रमाणे तुम्ही तुमचा वक्ता निवडला पाहिजे. तो कसा पाहिजे? तो परंपरेतला पाहिजे. नाहीतर तुमच्यामधलं जे भक्ती बीज आहे, जे नुसतं आता अंकुरलेलं आहे, त्याच्यावर काय होईल? ज्याप्रमाणे या सापानी घेतलेल्या दुधाचा परिणाम आपल्यावर काय होईल, तसं ते अंकुरित झालेलं छोटंसं बीज जे आहे तिकडेच ते नष्ट होईल. तर त्याच्यामुळे आपल्याला विचार करायला पाहिजे. टीव्हीचा चॅनल लावला, सत्संग लावला किंवा आणि कुठले आस्था असे कुठले आहेत ना भक्तीचे चॅनल्स, ते लावलं, कोण काय बोलतंय ते ऐकलं, असं करू नका. श्रील प्रभुपादांची वाणी मात्र तुम्ही रोज ऐका. मी आमच्या कोहोस्टना सांगेन, आज ती जी लिंक आहे prabhupadwani.com, ती तुम्हाला फॉरवर्ड करायला सांगेन. 10 मिनिटं का असे ना, तुम्ही त्यांचं जरूर ऐका. तर आता आपण जेव्हा भक्ती करतो म्हणजे ती कशी करायची? पहिल्यांदा ऐकायचं आणि मग जप करायचा. आता तुम्ही भगवद्गीता क्लासमध्ये आलेला आहात. भगवद्गीता मध्ये कृष्णाने काय सांगितलंय हे तुम्ही जाणून घेतल्यावर मग जेव्हा तुम्ही जप कराल ना, तो एका वेगळ्या लेवलला होईल, वेगळ्या स्तरावर होईल आणि तुम्ही दृढ असाल, नाही मला जप करायचा. तर प्रल्हाद महाराजांनी सांगितलंय भक्तीची सुरुवात कशी होते, तो श्लोक मी तुम्हाला म्हणून दाखवते. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम साख्यम आत्मनिवेदनम. आता शिला प्रभुपादांनी सांगितलंय या 9 प्रकारापैकी तुम्ही कुठलाही एक प्रकार करू शकता अथवा सगळे 9 करू शकता. पण पहिले 3 श्रवणम कीर्तनम स्मरणम या कलियुगासाठी अतिशय सुलभ आहे आणि करता येण्यासारखे आहे. तर पहिले जे 3 आहे श्रवणम कीर्तनम स्मरणम, याच्यावर आपण खूप जास्त भर दिला पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान हे दोन्ही प्रकारचे ज्ञान मी तुला पूर्णपणे सांगतो. हे जाणल्यावर तुला आणखी काही जाणावयाचे शिल्लक राहणार नाही. हरे कृष्ण. तर आता इकडे कृष्णाने सांगितलंय मी तुला सगळं ज्ञान देणार आहे. या भौतिक जगातलंही ज्ञान देणार आहे
आणि आध्यात्मिक ज्ञान सुद्धा देणार आहे. आणि हे जाणल्यावर असं काहीच उरणार नाही की मला हे माहित नाही किंवा मला हे आणि जाणून घ्यायचं असं काहीही राहणार नाही. म्हणजे कृष्ण जेव्हा ज्ञान देतो ते पूर्ण कंप्लीट असतं, ते परिपूर्ण असतं, त्यात कुठलीही कमी नसते. तर असं हे जे ज्ञान आहे हे अभूतपूर्व आहे, असाधारण ज्ञान आहे. आता आपण ऐकून घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादा सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यांपैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. हरे कृष्ण. हे बघा, इकडे मॅरेथॉन रेस दाखवलेली आहे. सगळे लोक धावतात, पण सगळ्या लोकांचा स्पीड वेगवेगळा आहे. काही जण मध्ये थांबतायत, त्यांचे पाय दुखलेले आहेत, काही जण थोड्या वेळ बसलेले आहेत, आणि शेवटी जो पहिला येतो तो एकच असतो. सगळे काय फिनिश लाईन पर्यंत जात नाही. अगदी त्याचप्रमाणे इकडे सुद्धा तुम्ही जर बघितलं तर समाज जे मानव असतात ते कशामध्ये बिझी असतात, ते जणू काही त्यांचं पशुतुल्य जीवन असतं. खाणं, पिणं, झोपणं, मैथून आणि रक्षण. तर याच्या पाठीमागे हे समाज असतो आणि असे लाखो माणसांचं जीवन पशुतुल्य असतं. त्यापैकी एखादा माणूस असतो, त्याला जिज्ञासा असते की मी कोण आहे. आणि अशी लाखो माणसं ज्यांना जिज्ञासा असते मी कोण आहे, त्यापैकी एखादा प्रयत्न करतो या मार्गावर राहण्यासाठी, पण टिकतोच असं नाही. तर अशी लाखो लोक जी प्रयत्न करत आहे जाणून घ्यायला मी कोण आहे, त्यापैकी एखादा जो आहे त्याला सिद्धी प्राप्त होते आणि त्याला समजतं. हे जे ज्ञान आहे ते थिअरॉटिकल समजतं. आणि अशा लाखो लोकांना ज्यांना हे ज्ञान समजलंय, कृष्ण इकडे सांगतो की एखादाच त्याला तत्वतः जाणू शकतो. तत्वतः म्हणजे इन टोटल, इन प्रिन्सिपल तो पूर्ण तऱ्हेने जाणू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. हरे कृष्णा. हरे कृष्ण. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. हरे कृष्ण. आता कृष्ण काय सांगतो अर्जुनाला की तू माझा सतत विचार कर. आता या भौतिक जगात जर उदाहरण द्यायचं असेल तर एखादी आई असेल आणि तिचं बाळ असेल, तर आईला सतत आपल्या बाळाची आठवण येत असते. समजा जर आई ऑफिसमध्ये असेल तर तिकडे सुद्धा पाठीमागे विचार चालू असतात की आता माझं बाळ झोपलंय की उठलंय, किंवा आता ते काय करतंय. मग फोन असतात 5-6 वेळेला की बाळ काय करतंय. तर अशा तऱ्हेने आईचा विचार सतत असतो, माझं बाळ काय आहे, कसं आहे. आणि बरं नसेल तर अगदी तिचा जीव वर खाली होतो. तर कृष्णाला सुद्धा असं वाटतं की आपण सतत सतत त्याचं स्मरण ठेवावं सतत. मग ते स्मरण आपण कसं ठेवायचं, प्रत्येकाला स्मरण करण्यासाठी तितकी ती गोष्ट सोपी नाहीये. लोकांना कठीण वाटतं एकसारखं कृष्णाचं स्मरण कसं करायचं.
म्हणून इकडे आपल्याला कृष्णाने सांगितलंय त्याच्या भिन्न शक्त्या आहेत. त्या भिन्न शक्त्यांचं जेव्हा तुम्ही स्मरण कराल तेव्हा आपण कृष्णाचं स्मरण करतोय. याचा आपल्याला फायदा होईल. म्हणजे तुम्ही पृथ्वीकडे जर बघितलं, पृथ्वीकडे बघितल्यावर तुमच्या लक्षात आलं पाहिजे की ही कृष्णाचीच शक्ती आहे. म्हणजे तुम्ही इनडायरेक्टली का असेना तुम्हाला कृष्णाची आठवण झाली ना, हे महत्वाचं आहे. आणि स्मरण करणं, आठवण येणं कृष्णाची, याला श्रेया म्हणतात. आपल्याला हे खूप श्रेयस्कर असतं. आपल्या भक्तीची प्रगती होते, उन्नती होते. आता म्हणून इकडे ही स्लाइड दाखवली आहे बघा. ही स्लाइड दाखवली आहे, त्यात पंचमहाभूत दाखवलेली आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी कंपॅरिझन केलंय, तुलना केली आहे कृष्णाबरोबर. जसे जे समुद्र आहे, समुद्र म्हणजे कृष्णाचा कटी प्रदेश झाला, किंवा जे डोंगर आहेत पृथ्वीवर ती कृष्णाची हाडं झाली. मग जी हवा आहे तो कृष्णाचा श्वास उश्वास झाला. मग कृष्णाच्या डोक्यावरचे जे केस आहेत म्हणजे ते ढग झाले आणि कृष्णाच्या अंगावरचे जे केस आहेत ते म्हणजे वृक्ष, वेली किंवा जंगल आपण म्हणू शकतो. आणि ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या म्हणजे या पृथ्वीवरच्या सर्व नद्या. तर अशा तऱ्हेने हे एक प्रतीक आहे की आपण जेव्हा पृथ्वीकडे बघतो तेव्हा आपल्याला लक्षात आलं पाहिजे की पृथ्वी म्हणजे कोण नाही, कृष्णच आहे. मग पुढे पुढे याच्यामध्ये सांगितलेलं आहे सूर्य आणि चंद्र हे कोण आहे, कृष्णाचे डोळेच आहे. सकाळी तुम्ही जेव्हा सूर्याकडे बघाल, रात्री चंद्राकडे बघाल, तेव्हा लक्षात ठेवा की हे कृष्णाचे डोळे आहेत. असं करून आपण एकसारखं आपल्याला स्मरण होतं कृष्णाचं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे महाबाहो अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखीन एक श्रेष्ठ अशी परप्रकृती आहे जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्राकृतिक साधनांचा उपभोग घेतात. हरे कृष्ण. आता कृष्णाच्या अनेक शक्त्या आहेत. या मी तुम्हाला या ज्या 8 शक्त्या आहेत या बाह्य शक्त्या आहेत, म्हणजे एक्सटर्नल एनर्जी ऑफ कृष्णा असं आपण म्हणू शकतो. आता समजा जर एक खूप श्रीमंत माणूस आहे, एक नट आपण घेऊया, आणि त्याचं सुंदर त्यांनी घर बांधलेलं आहे. म्हणजे त्यांनी कष्ट केलेले, त्याची पैसे मिळवलेले आहेत आणि मग ते सुंदर घर बांधले. मग जेव्हा आपण कधीतरी ते घर बघतो, ते घर बघितल्यावर आपल्याला पटकन त्याचं स्मरण होतं, अरे हे घर आहे ना, हे या ऍक्टरचं घर आहे. अगदी त्याचप्रमाणे ही जी कृष्णाची बहिरंगा शक्ती आहे किंवा एक्सटर्नल एनर्जी आहे, त्याच्याकडे बघून आपल्याला अगदी लगेच कृष्णाची आठवण झाली पाहिजे. मग ही जी बहिरंग शक्ती आहे ही 8 प्रकाराची आहे. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार. आणि एक अंतरंगा शक्ती आहे. अंतरंगा शक्ती म्हणजे जे आध्यात्मिक जग आहे, जिकडे कृष्ण त्याच्या शुद्ध भक्तांबरोबर राहतो, त्याला अंतरंगा शक्ती म्हणतात. आणि या बहिरंगा आणि अंतरंगाच्या मधली जी शक्ती आहे त्याला तटस्थ शक्ती म्हणतात किंवा मार्जिनल एनर्जी. आता ही जी तटस्थ शक्ती आहे त्याच्यामध्ये आपण सगळे आहोत. सगळे सजीव, प्राणी, पशु,
वृक्ष किंवा देव देवता ही सगळी जी प्रकृती आहे ती अशी तटावर आहे. म्हणजे तट म्हणजे काय, एखादा समुद्राचा किंवा नदीचा तट असेल, तुम्ही त्याच्यावर उभं राहिला तर कधीतरी तुमचे पाय पाण्याखाली असतात आणि कधी जमिनीवर असतात. म्हणजे चॉईस हा तुम्हाला आहे, तुम्हाला कुठे जायचंय, कुठे राहायचंय, कृष्णाच्या बहिरंग शक्तीमध्ये राहायचं आहे की कृष्णाच्या अंतरंग शक्तीमध्ये राहायचंय, हा चॉईस तुम्हाला दिलेला आहे. म्हणून तुम्हाला मार्जिनल एनर्जी म्हटलंय. आता हे एका तऱ्हेचं क्लासिफिकेशन झालं, बहिरंग, अंतरंगा शक्ती आणि तथास्थ शक्ती. पण आणि एका तऱ्हेने सुद्धा आपण ही विभागणी करू शकतो, ते म्हणजे परा आणि अपराशक्ती. आता पराशक्ती म्हणजे सुपिरियर एनर्जी आणि अपरा म्हणजे इन्फिरियर एनर्जी. तर आता इकडे आता सुपिरियर आणि इन्फिरियर असं का म्हटलंय बघा, जो जे प्राणी असतात, पक्षी पशु असतात, हे कसे असतात की जे ज्या गोष्टी निर्जीव आहेत, म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही एक हे बघा, एखादा पर्वत किंवा पृथ्वी याचा किंवा पाणी याचा वापर ते करून घेतात, म्हणून त्यांना म्हटलेलं आहे परा. म्हणजे उदाहरणार्थ आपण काय करतो, दगडांपासून, सिमेंट पासून, मातीपासून आपण घर बांधू शकतो, किंवा एखादी मुंगी सुद्धा पृथ्वीचा उपयोग करून वारू करते स्वतःसाठी. एखादा पक्षी खाली पडलेली पानं किंवा इवन या आपलं झाड असतं, त्या झाडाचा वापर करून सुद्धा सुतार पक्षी आपल्यासाठी स्वतःसाठी घर करतो. तर अशा तऱ्हेने की हे जे पशु पक्षी प्राणी मानव असतात, हे या पंचमहाभूतांचा उपयोग करून घेतात, म्हणून त्यांना परा म्हटलेलं आहे. आणि जे निर्जीव आहे त्यांना अपरा म्हटलेलं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 6. सर्व सृष्ट प्राणी मात्रांचा उगम या दोन शक्तींमध्ये होतो. या जगामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे, यांचा उत्पत्ती करता आणि प्रलय करताही मीच आहे, हे निश्चितपणे जाण. श्लोक नंबर 7. हे धनंजया, माझ्याहून श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या मण्यांप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने काय सांगितलंय की मी सर्वांना निर्माण केलेला आहे आणि मी सर्वांचा आधार आहे. ज्याप्रमाणे गळ्यामध्ये तुम्ही मोत्याची माळ घालता, मोती तुम्हाला दिसतात, पण त्या मोत्यांना आधार देणारा दोरा तुम्हाला दिसत नाही. अगदी त्याचप्रमाणे इकडे कृष्ण सांगतोय की सगळी असंख्य ब्रह्मांड आहे, या असंख्य ब्रह्मांडाचा आधार मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुमुद माताजी गेल्यात वाटतं, मी म्हणते मी आहे माताजी. माताजी मी हा बोला. हरे कृष्ण. आवाज येत नाही माताजी. आता येते? बरं मी म्हणते, रसोहम अप्सु कौन्तेय प्रभास्मि शशि सूर्ययोः प्रणव सर्ववेदेषु शब्दखे पुरुषं नृषु. हरे कृष्ण. हे कौंतेया, पाण्यामधील रस मी आहे, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रांमधील ओंकार मी आहे, शब्दातील आकाशातील शब्द मी आणि मनुष्यामधील सामर्थ्य मी आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता
कृष्णाला काय हवंय, तुम्ही माझं सतत सतत स्मरण करा. मग स्मरण करण्यासाठी त्यांनी सांगितलंय की बघा, ही पृथ्वी म्हणजे कोण आहे, ही माझीच शक्ती आहे. सगळी पंचमहाभूत म्हणजे काय, माझीच शक्ती आहे. या सर्वांचा निर्माण करता मीच आहे. म्हणजे कधीतरी तुम्ही खूप सुंदर नैसर्गिक जागेत गेला तर तिकडे तुम्हाला कृष्णाची आठवण लगेच आली पाहिजे की त्यांनी हे सर्व निर्माण केलं. आता तुम्ही पाणी पिता तर कृष्णाने सांगितलंय पाण्यामधील रस मी आहे. रस म्हणजे चव. आय एम द टेस्ट इन वॉटर. आता पाण्याला चव असते का, अजिबात चव नसते. मग इकडे कृष्णाने का म्हटलंय की पाण्यामधील रस मी आहे. बघा, कुठल्याही पदार्थाला टेस्ट येण्यासाठी पाणी हे लागतं. आता तुम्ही एखादा कुठलाही सॉलिड फूड आयटम घ्या, म्हणजे कुठला, आता समजा जर गहू, मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही गहू तोंडामध्ये घाला आणि चावा. आता मला सांगा, तुम्हाला काही चव लागेल का त्याची? किंवा तांदूळ घ्या, शिजवलेला नाही, कच्चा तांदूळ घ्या आणि खा. तुरीची डाळ घ्या आणि खा, तर तुम्हाला चव येईल का, मला सांगा? नाही येणार तुम्हाला. किंवा एकसारखीच त्या तिन्हींची चव लागेल. पण आता समजा जर मी तुम्हाला सांगितलं तांदूळ घ्या, ते धुवा, भात करा, किंवा तुरीची डाळ धुवा, त्याची डाळ करा, किंवा गहू ते तुम्ही गिरणीमध्ये द्या, पीठ घ्या, त्याच्यामध्ये पाणी मळून चपात्या करा. आता प्रत्येकाची चव वेगवेगळी असणार आहे का, मला सांगा? प्रत्येकाची चव वेगवेगळी असणार आहे. तो सॉलिड आयटम तुम्ही जर खाल्ला तर प्रत्येकाची चव एकसारखी आहे. मग इकडे काय आपल्याला समजतं की कृष्ण हा टेस्ट अँड द टेस्ट इन वॉटर, पाण्यामधील रस मी आहे. म्हणजे प्रत्येक जे सॉलिड अन्न असतं त्याच्यामध्ये पाणी घातल्यानंतरच त्या याला चव येते, त्या अन्नाला चव येते. तर जेव्हा आपण केव्हाही पाणी पितोय किंवा पाणी वापरतोय कुठला पदार्थ करण्यासाठी, तेव्हा लक्षात ठेवा की तो जो रस आहे तो कृष्ण प्रदान करतो, किंवा तो रस म्हणजेच कृष्ण. जेव्हा आपण असं एकसारखा विचार करतो तेव्हा कृष्ण आपल्या आणि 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 स्मरणात राहतो, इतका स्मरणात राहतो की मग आपण कृष्णमय होतो. मग इकडे बघा, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे. वैदिक मंत्रामधील ओंकार मी आहे. तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की सूर्य आणि प्रकाश, सूर्याचा प्रकाश म्हणजे कृष्ण आहे, चंद्राचा प्रकाश म्हणजे कृष्ण आहे, आणि मनुष्यांमधील सामर्थ्य मी आहे. म्हणजे प्रत्येक माणसामध्ये कुठलं ना कुठलं तरी एक टॅलेंट असतं. कोणी खूप सुंदर गातं, कोणी खूप सुंदर पेंटिंग करतं, कोण एक छान त्याला छान वक्ता असतो. तर तेव्हा आपण ओळखायचं, जेव्हा आपण ऍप्रिशिएट करतो, त्या माणसाचं कौतुक करतो, तेव्हा असं म्हणायचं, अरे वा, हे कृष्णापासून आलंय. आता हे जे आहे मी कशात काय आहे, म्हणजे सर्व वैदिक मंत्रांमध्ये मी ओम आहे, आकाशामध्ये शब्द मी आहे, मनुष्यामधील सामर्थ्य मी आहे, पृथ्वीमधील सुगंध मी आहे. हे तुम्हाला जे मी PDF पाठवीन तेव्हा तुम्ही वाचू शकाल. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. सात्विक, राजसिक आणि तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहेत. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने काय सांगितलंय की हे जे 3 गुण आहेत, सात्विक,
राजसिक आणि तामसिक हे तिन्ही प्रत्येक गुणांच्या या अधिष्ठाता आहेत। यांच्यावर कोण आहे? कृष्ण आहे। कृष्ण त्यांना ऑर्डर देतो आणि त्याप्रमाणे ते त्यांचं कार्य करत असतात। मग आता हे समजून सांगायला शिला प्रभुपादांनी छान उदाहरण दिले की एक माणूस आहे बिझनेसमॅन आणि खूप श्रीमंत आहे, त्याचा पूर्ण जगभर त्याचा बिझनेस चाललेला आहे। पण हा जो माणूस आहे हा प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक देशामध्ये वैयक्तिक नाहीये, तिकडे पर्सनली तो तिकडे नाही आहे, तो एका जागीच आहे। तरीही त्याचे जे त्याचा व्यवहार आहे तो प्रत्येक देशामध्ये व्यवस्थित चालू आहे। त्याचप्रमाणे इकडे कृष्णाने सांगितलंय एका दृष्टीने मी सर्व काही आहे परंतु मी स्वतंत्र आहे। कृष्ण स्वतंत्र आहे, त्याला प्रत्येक गोष्ट करण्यासाठी यावं लागत नाही। आणि हे जे गुण आहेत सत्व रज आणि तम ते कृष्णाच्या अधीन आहेत। हरे कृष्ण। हरे कृष्ण माताजी। त्रिगुणांनी म्हणजे सात्विक, राजसिक आणि तामसिक गुणांनी मोहित झाल्यामुळे हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत आणि अविनाशी आहे, माझे स्वरूप जाणीत नाही। हरे कृष्ण। तर हे जे या गुणांमुळे आपण कृष्णाला जाणू शकत नाही। आपली कशी परिस्थिती असते बघा, हे पण शिला प्रभुपादांनी खूप छान समजावून सांगितलं। त्यांनी सांगितलं की एक राज्य आहे आणि त्या राज्यामध्ये एक कारागृह आहे आणि त्या कारागृहात अनेक कैदी आहेत, बंद आहेत। आणि त्या कारागृहात एकदा राजाला असं वाटतं की आपण जाऊन बघूया की हे कसे आहेत कैदी, म्हणून तो राजा जातो। तर ते कैदी त्या राजाकडे बघतात आणि त्याला त्या सर्व कैद्यांना काय वाटतं की हा सुद्धा एक कैदी आहे, याला सुद्धा आता बंद करणार आहे। म्हणजे आता बघा, आपण सुद्धा आपल्याला इच्छा झाली आपण फिरायला जाऊया, आपण कधीतरी तुरुंग बघायला जाऊ का? तिकडे कधीच जाणार नाही, तिकडे नेहमी कैदीच जात असतात। तर अगदी त्याप्रमाणे ज्याप्रमाणे की या कैद्यांना वाटतं की तो राजा सुद्धा एक कैदी आहे, त्याचप्रमाणे आपण कृष्णाचं स्वरूप जाणत नाही। आपल्याला वाटतं तोही आपल्यासारखाच एक माणूस आहे। हरे कृष्ण। कृष्ण। दैवी येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामे वयि प्रपद्यन्ते माया मे तांतरन्ति ते। हरे कृष्ण। हरे कृष्ण। तीन प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी माया शक्ती ही अतिशय दुस्तर आहे, परंतु जे मला शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरून पलीकडे जातात। हरे कृष्ण। तर आता कृष्ण आपल्याला सांगतोय की तुम्ही माझ्याकडे या, तुम्ही या जगात राहू नका। कृष्णाची जी माया आहे, जी त्रिगुणात्मक शक्ती आहे किंवा जी दुर्गा आहे, तिच्या बरोबर सुद्धा आपल्याला जिंकता येणार नाही। कृष्णाची शक्ती कृष्णासारखीच बलवान आहे, तिच्याबरोबर जर तुम्ही लढा द्यायला गेला तर निश्चितच हरणार। पण इकडे कृष्णाने सांगितलंय की जर तुम्ही मला शरण आला तर ही माया तुमचं काही बिघडू शकणार नाही, तुम्ही माझ्यापर्यंत पोचाल। मग आता एक मी तुम्हाला उदाहरण सांगते की एक दोन मित्र असतात, एक श्रीमंत असतो एक गरीब असतो आणि त्यांची खूप छान मैत्री असते। एक दिवस तो श्रीमंत मित्र त्याच्या दुसऱ्या मित्राला म्हणतो की आज तू संध्याकाळी माझ्या घरी जेवायला ये। आणि हा जो गरीब मित्र असतो तो जातो आणि बघतो तर काय, एक खूप आलिशान बंगला असतो जिकडे त्याचा हा श्रीमंत मित्र राहत असतो। आणि बंगलाच्या गेटच्या बाहेर लिहिलेलं असतं की बिवेअर ऑफ डॉग्स,
आणि तिकडे खूप एक अकराळ विक्राळ कुत्रा असतो आणि हा गेट उघडणार तितक्यात हा जोर जोराने भुंकायला लागतो आणि या मित्राला, गरीब मित्राला वाटतं आता मला आत जाताच येणार नाही, हा माझा फडशा पाडेल, मला मारून टाकेल, इतका अगदी तो दात दाखवत असतो, भुंकत असतो. पण तितक्यात त्याला असं वाटतं की आता मी 1-2 हाका तरी मारतो माझ्या मित्राला आणि मला आतमध्ये एंट्रीच मिळत नाहीये, म्हणून तो जोरात हाका मारतो आणि त्याचा मित्र बाल्कनीमध्ये येतो आणि म्हणतो ये ना आतमध्ये. मग तो म्हणतो अरे तुझा कुत्रा मला आत येऊ देत नाहीये. मग तो लगेच कुत्र्याला हाक मारतो आणि म्हणतो खाली बस, सिट डाऊन. असं म्हटल्याबरोबर तो कुत्रा त्या मालकाचा आदेश पाळतो, खाली बसतो आणि डोकंही खाली करतो आणि आता हा मित्र जो बाल्कनीमध्ये उभा असतो तो म्हणतो उघड बरं गेट, आतमध्ये ये. आणि आतमध्ये जाता जाता तो मित्र त्या कुत्र्याकडे बघत असतो जो याला फाडून खायला तयार असतो, पण हा कुत्रा जरा सुद्धा वर बघत नाही, सिट डाऊन म्हटल्यानंतर मान खाली करून बसतो आणि कोण आत चाललेला आहे याच्याकडे बघत नाही. अगदी त्याचप्रमाणे जेव्हा आपण कृष्णाला शरण जातो तेव्हा ही जी माया आहे ही कितीही अतिशय दुस्तर आहे तरी देखील ती आपल्याला काहीही करू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. न मां दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते नराधमः मायया परितज्ञानाः आसुरं भावम् आश्रिताः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जे अत्यंत मूर्ख आणि दुष्ट आहेत, नराधम आहेत, ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले आहे आणि जे असुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात ते मला शरण येत नाहीत. हरे कृष्णा. आता हे भगवद्गीता म्हणजे जणू काही प्रेमपत्र आहे, कृष्णाने आपल्याला लिहिलेला आहे आणि एकसारखं कृष्ण सांगतोय तुम्ही मला या आणि आपल्याला मार्ग सांगतोय त्याच्याकडे कसं जायचं. आता आपल्याला कृष्णाने काय सांगितलं बघा, ही माझी माया शक्ती आहे, म्हणजे ज्याप्रमाणे तो मित्र सांगतो हा कुत्रा जो आहे हा भयंकर आहे, मी आत येऊ शकणार नाही. मग त्याचा मित्र सांगतो ठीक आहे, तो कुत्र्याला सांगतो तू खाली बस, तो कुत्रा खाली बसतो आणि हा मित्र जातो. त्याचप्रमाणे आपल्याला कृष्ण मार्ग सांगत आहे की तुम्ही या मायेच्या पाठीमागे लागू नका, ती अतिशय दुस्तर आहे, पण मला शरण या, मला शरण आला रे आला की ही माया तुम्हाला काहीही करू शकणार नाही. पण एवढं सांगून सुद्धा 4 तऱ्हेची लोक असतात जी कृष्णाकडे जातच नाही. ती 4 तऱ्हेची लोक कोण असतात इकडे त्यांनी सांगितलं, जी अत्यंत मूर्ख आणि दुष्ट असतात. अत्यंत मूर्ख आणि दुष्ट म्हणजे त्याची तुलना गाढवा बरोबर केली. हे गाढव तुम्हाला दिसतंय, या गाढवाला असं वाटतं की मी दिवस रात्र काम केलं तर मला 4 घास खायला मिळतील, माझं पोट भरेल. त्याचपैकी अगदी त्याच तऱ्हेने आपल्यापैकी काही जणांना असं वाटतं का की पोट भरण्यासाठी मला दिवसभर काम केलं पाहिजे तरच माझं पोट भरेल, आणि असं केल्यानंतर आता हे गाढव केवढी ओझी वाहून वाहून नेते, त्याला माहित आहे का जरा 15 मिनिटावर मोठे पर्वत आहेत की जिकडे खूप हिरवळ आहे, त्याला वाटेल तितकं गवत खायला मिळणार आहे हे त्याला माहीतच नाहीये. त्याचप्रमाणे आपण सुद्धा असेच असतो, मूर्ख असतो आपण, आपल्याला समजत नाही की आपण पैसे जरी मिळवले तरी पण आपल्या डेव्हलपमेंटसाठी थोडा वेळ आपण ठेवलाच पाहिजे. तर जो अत्यंत मूर्ख असतो तो कृष्णाकडे जात नाही. जे दुष्ट आणि नराधम आहे, म्हणजे नराधम म्हणजे काय की जे सगळे विकर्म करतात, लोकांना फसवतात, मारतात किंवा खोटं बोलतात, अशी जी लोक आहेत ती त्यांना नराधम म्हटलेलं आहे. ते विकर्म करत असल्यामुळे तो त्यांना जो दुसरा मार्ग आहे
कृष्णाकडे जाण्याचा तो मार्ग दिसतच नाही. आणि मग ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झालेले आहे, ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झालेले आहेत, अशी लोक कोण असतात? अशी लोक सायंटिस्ट असतात. ते काय म्हणतात की आमचं जे काय आम्हाला दिसतंय ना तेच सत्य आहे, देव आम्हाला दिसत नाहीये, देव नाहीये, कृष्ण नाहीये, असं ते म्हणतात. तुम्हाला काही रोग झाला, तुम्ही मेडिकल ट्रीटमेंट घ्या. मेडिकल ट्रीटमेंटनी जर काय होत नसेल तर आम्ही जी मॅपिंग करतो, जीन मॅपिंग. मग त्या जीन मॅपिंगनी आम्ही अशा तऱ्हेने तुमची जीन ऑल्टर करू की त्या रोगापासून तुम्हाला त्रास होणारच नाही. पण हे सायंटिस्ट असं सगळं म्हणू शकतात, पण तुम्हाला सांगू शकतात का की तुमचं जे मरण आहे आम्ही तुम्हाला औषध देऊ ज्याने तुम्हाला मरण येणारच नाही, ते मरण थांबवू शकतात का? नाही. तर हे झाले ज्यांचं ज्ञान मायेमुळे नष्ट झाले. आणि जे असुरी आणि नास्तिक प्रवृत्तीचे आहे, जे असुरी आणि नास्तिक प्रवृत्तीचे आहेत म्हणजे काय? रावण. रावणाने काय केलं? तो असुर का आहे? कारण हे बघा, तो मोठा शिवाचा भक्त आहे, पण ते सर्व ती आराधना, तप, यज्ञ करण्याच्या पाठीमागे असुरांचा हेतू काय असतो? त्यांना भगवंताचं सगळं राज्य पाहिजे असतं, पण भगवंत नको असतो. त्यांना भगवंताबद्दल जरा सुद्धा प्रेम नसतं, त्यांना सर्व संपत्ती पाहिजे असते. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण कुठलीही जरी प्रार्थना, तप, जप, यज्ञ केला तरी तो आसुरी भाव होतो. आणि या स्लाइड मध्ये त्यांनी नराधम दाखवलेले आहेत बघा, की हे नराधम आहेत. या 2 नराधमांचा चैतन्य महाप्रभूंनी उद्धार केला. आता कुठले 4 भक्त आहेत, 4 प्रकारचे भक्त आहेत जे कृष्णाकडे जातात? ऐकूया आता. कुमुद माताजी. हरे कृष्णा, हरे कृष्णा. चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृतिनोऽर्जुन, आर्तो जिज्ञासुरार्थार्थी, ज्ञानीचा भरतर्षभ. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे भरतश्रेष्ठ अर्जुना, 4 प्रकारचे पुण्यात्मा माझी भक्ती करू लागतात: आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. हरे कृष्ण. आता आर्त म्हणजे कोण? जो संकटात सापडलेला आहे. अर्थार्थी म्हणजे कोण? ज्याला संपत्तीची गरज आहे. जिज्ञासू म्हणजे कोण? की ज्याला क्युरिओसिटी आहे, जिज्ञासा आहे. आणि ज्ञानी म्हणजे कोण? की ज्याला कृष्ण कोण आहे याचं पूर्ण ज्ञान आहे, त्याला ज्ञानी म्हणतात. आता बघा, जिज्ञासू एखादं काही एक समजा जर संकीर्तन चालू असेल, अनेक प्रभूजी माताजींनी टाळ घेतलेली आहे, मृदुंग वाजवताय, तबला वाजवताय आणि हरे कृष्ण मंत्राचं नगर संकीर्तन चालू आहे. अशा वेळेला काय होतं? संकीर्तन चालू असताना कितीतरी लोक रस्त्यावर उभं राहून बघतात, अरे किती छान संकीर्तन करतायत, किती आनंदी दिसताय, मग हे का तुम्ही एकसारखं हरे कृष्ण म्हणताय? मग कोणीतरी प्रभूजीने त्या माताजी सांगतो की हे बघा, इकडे जवळच इस्कॉनचं मंदिर आहे, त्या मंदिरात तुम्ही दर रविवारी या आणि तिकडे भगवद्गीताचा क्लास आहे, तो ऐका आणि बरं का प्रसाद खाऊन मगच तुम्ही घरी जा. मग असं झाल्यावर एखादा जो जिज्ञासू असतो तो जातो आणि बघतो तिकडे काय चालू आहे आणि त्याला ते खूप आवडतं आणि त्याला माहिती मिळते की कृष्ण कोण आहे आणि आपण संकीर्तन का करायचं. तर आता इकडे दाखवलेले, आता हात वर करा आणि तुम्ही मला सांगा, हा गजेंद्र आहे, त्याचा पाय मगरीने धरलेला आहे, तर हा कुठला आहे? आर्त आहे, अर्थार्थी आहे, जिज्ञासू आहे की ज्ञानी आहे? कोण आहे? माताजी आर्त आहे. आर्त. बरोबर. आता इतरांनी पण उत्तर द्या बरं का मला. द्रौपदी वस्त्रहरण
आर्त, अर्थार्थी, ज्ञानी की जिज्ञासू? अर्थच येणार काय माताजी? बरोबर. आणि आता इकडे हे बघा, व्यासदेव आपल्या बायकोला, आपल्या पत्नीला भागवतम सांगत होते, तेव्हा ती गर्भवती होती आणि तिच्या पुत्राने म्हणजे शुकदेवानी हे पूर्ण भागवतम ऐकलं आणि त्याला वाटलं की अरे खूप अवघड आहे हे भौतिक जग, तिकडे कृष्णाचं विस्मरण व्हायचे अनेक संध्या आहेत, तर आता मात्र या भौतिक जग धोकादायक आहे, मी जन्मच घेत नाही, मी माझ्या मातेच्या गर्भात आहे, तिकडेच मी बरा आहे. आणि 12 वर्ष झाली तरी देखील त्यांनी जन्म घेतला नाही. मग व्यासदेव कृष्णांकडे गेले आणि त्यांना सांगितलं असं असं झालंय. मग कृष्ण स्वतः व्यासदेवांच्या घरी आले आणि शुकदेवांना त्यांनी विनंती केली की तू जन्म घे. मग कृष्णाने विनंती केल्यावर त्यांनी जन्म घेतला आणि तपोबलाच्या आधारावर ते 16 वर्षाचे युवक झाले आणि लगेच घरातून बाहेर पडले. तिकडे आपले आई वडील कोण आहेत हे बघायला थांबले नाही, म्हणून आपण शुकदेवांना ज्ञानी म्हणतो. इकडे परीक्षित महाराज आहे आणि ते त्यांना 7 दिवसाची नोटीस दिलेली आहे की आता तुमचा मृत्यू अमक्या अमक्या दिवशी अमक्या वारी असणार आहे. तेव्हा ते त्यांच्या मित्रांना भेट, नातेवाईकांना भेट, मुलांना, नातवंडांना इकडे कुठेही भेटले नाही. ते आपला राजमहाल सोडून गेले आणि शुकदेव मुनींकडे गेले आणि त्यांना विचारलं की आता माझा मृत्यू या दिवशी निश्चित झालेला आहे, आता माझं कर्तव्य काय आहे? व्हॉट इज द ड्युटी ऑफ अ डाईंग मॅन? माझं आता कर्तव्य काय आहे हे तुम्ही मला सांगा. आणि शुकदेव गोस्वामी त्याला सांगतात. मग त्यांनी हा प्रश्न का विचारला? कारण ते ज्ञानी होते म्हणून त्यांनी प्रश्न विचारला. इकडे ध्रुव महाराजांचा त्यांच्या वडिलांनी अपमान केला होता. त्यांच्या वडिलांनी नाही, त्यांच्या सावत्र आईनी, जिचं नाव सुरुची होतं. एक दिवस खेळता खेळता ध्रुव आपल्या वडिलांच्या मांडीवर बसला. तेव्हा या सुरुचीला खूप राग आला आणि सुरुचीने त्यांना मांडीवरून ढकललं आणि सांगितलं की तू या सिंहासनावर कधीच बसू शकणार नाहीस, कारण तू माझा पुत्र नाहीयेस. असं म्हटल्यावर ध्रुव महाराजांना खूप अपमान झाला, राग पण खूप आला आणि ते जंगलामध्ये गेले आणि तिकडे त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवायाचा मंत्र चालू केला. मनामध्ये काय इच्छा होती की मला माझ्या पणजोबांपेक्षा, त्याचे पणजोबा म्हणजे ब्रह्मदेव होते, यांच्यापेक्षा सुद्धा विशाल राज्य पाहिजे. तर यांना अर्थार्थी म्हणतात. त्यांना संपत्ती, राज्य पाहिजे होतं. त्याचप्रमाणे सुग्रीव आणि रामचंद्र, सुग्रीवानी रामचंद्रांबरोबर मैत्री का केली? त्यांचं गेलेलं राज्य त्यांना हवं होतं, म्हणजे हे अर्थार्थी झाले. आणि इकडे हे नैमिषारण्य आहे. इकडे हे जे ऋषीमुनी आहेत यांना कृष्णाबद्दलची माहिती हवी आहे, त्यांना जिज्ञासा आहे, त्यांना जिज्ञासू म्हणतात. आता हे 4 भक्तांपैकी आपल्याला कृष्ण सांगणार आहे की त्याला कुठला भक्त आवडतो आणि का. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. यापैकी जो पूर्ण ज्ञानात आहे आणि जो सदैव शुद्ध भक्ती सेवेत मग्न असतो तोच श्रेष्ठ, कारण मी त्याला खूप प्रिय आहे आणि तो मला प्रिय आहे. हरे कृष्ण. माताजी हरे कृष्ण. हा, करतीये. बरं. आता जो अर्थार्थी आहे किंवा जो संकटामध्ये आहे असा जो माणूस आहे, त्याचं संकट गेल्यावर, जो अर्थार्थी आहे त्याला संपत्ती मिळाल्यावर तो परत कृष्णाकडे जाणार नाही,
मी कृष्णाकडे गेलो, माझं संकट गेलं, मला पैसे मिळाले, चला आता बॅक टू स्क्वेअर आहे, आनंदात असतो तो. मग जो जिज्ञासू असतो तो जातो, बघतो की हे काय चालू आहे, लोक जप का करताय, असं त्याची जिज्ञासा पूर्ण झाल्यावर तोही परत जात नाही. पण जो ज्ञानी भक्त असतो याला पूर्ण ज्ञान असल्यामुळे कृष्ण कोण आहे, मी कृष्णाचा कोण आहे, तो कृष्णाला कधीच सोडत नाही. आणि जो कृष्णाला कधी सोडत नाही तोच कृष्णाला सर्वात प्रिय असतो. हरे कृष्ण. बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यते वासुदेव सर्वम इति स महात्मा दुर्लभः. हरे कृष्ण. अनेक जन्म आणि मृत्यूनंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचे परम कारण असल्याचे जाणून मला शरण येतो असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. हरे कृष्ण. म्हणजे कृष्णाला शरण जाणे हे सोपं नाहीये. आणि इकडे सांगितले अनेक जन्म आणि मृत्यू नंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते, म्हणजे तत्वतः ज्ञान होते. आता आपल्याला तत्वतः ज्ञान नाहीये, आपण नुसते या शब्दांचा अर्थ समजतो. तत्वतः ज्ञान म्हणजे, वास्तविक ज्ञान म्हणजे जेव्हा आपण ते ज्ञान आचरणात आणतो तेव्हा. आणि हे इकडे कृष्णाने सांगितलं की असा जो त्याला शरण येतो तो महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 20. ज्याचे ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेले आहे ते अन्य देव देवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधिविधानांचे पालन करतात. श्लोक नंबर 21. मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्याची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो, जेणेकरून तो त्या देवतेची उपासना करण्यात स्वतःला समर्पित करू शकतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने काय सांगितलंय की ज्यांना अनेक इच्छा आहेत, अनेक भौतिक इच्छा आहेत, ते माझ्याकडे येत नाही, ते इतर देवदेवतांना शरण जातात. आणि त्याचं कारण 4थ्या अध्यायात कृष्णाने सांगितलं की ती लोक असं का करतात, कारण देवदेवता हे शीघ्र फळ देतात. म्हणून आपण शंकरांचं एक नाव आशुतोष आहे. तर हे ठीक आहे. म्हणजे आपण काही लोक म्हणतात की मी कृष्ण भक्त, मी शिव भक्त आहे, मी दुर्गा भक्त आहे. हे ठीक झालं, म्हणजे काहीतरी ते करतायत. अगदी कुठलीही भक्ती न करण्या कुठलीही भक्ती न करता काहीतरी केलेलं बरं आहे. म्हणून मग कृष्ण काय करतो, कृष्ण त्या देवदेवतांना, त्या देवदेवताच्या हृदयात सुद्धा कृष्ण परमात्मा म्हणून स्थित आहे. आणि अशा तऱ्हेने तो त्या माणसाची श्रद्धा त्या देवदेवतेमध्ये स्थिर करतो. पण हे कसं आहे बघा, देवदेवतांची पूजा करणं. हे समजा जर एक माणूस, एक भिकारी आहे, तो एका मूव्ही थिएटरच्या बाहेर आहे आणि एक श्रीमंत माणूस त्याला बघतो आणि त्याला असं वाटतं की आपण याचं जीवन आहे ना, याला जीवनभर इकडे भीक मागावी लागणार नाही, असं काहीतरी देऊया. म्हणून तो त्या भिकाऱ्याला विचारतो की तुला काय पाहिजे मला सांग, आज माझी इच्छा आहे की मी तुला काहीतरी अनमोल वस्तू दे. मग तो भिकारी म्हणतो की मला सिनेमाचं एक तिकीट पाहिजे. मग श्रीमंत माणूस म्हणतो सिनेमाचं तिकीट, पण तू काहीतरी चांगलं माग, मला खूप चांगलं तुला द्यायचंय.
मग तो भिकारी म्हणतो मला ठीक आहे सिनेमाचं तिकीट द्या, पॉपकॉर्न द्या आणि पैसे द्या एखादा कोका कोला घ्यायला किंवा समोसा घ्यायला. तर आता हा प्रॉब्लेम आपल्याला आहे की इकडे कृष्ण आपल्याला द्यायला तयारच आहे, पण आपण त्या देवदेवतांकडे जातो आणि काय मागतो की माझं लग्न होऊ दे, मला चांगली पत्नी नाही तर पती मिळू दे, मला पुत्र मिळू दे, मला चांगलं घर, चांगली नोकरी, प्रमोशन हे सगळं मिळू दे. त्या श्रीमंत माणसाला, त्या भिकाऱ्याला पैसे द्यायचे असतात, चेक द्यायचे असतात, पण त्या भिकाऱ्याला त्याची किंमत समजतच नाही की ते पूर्ण जीवन त्याचं पालटून जाणार आहे. पण तो भिकारी काय सांगतो त्या श्रीमंत माणसाला की अरे हे जी लोक बाहेर येत आहेत ना ते इतके हसत असतात, इतके आनंदात असतात, हा आनंद मला पाहिजे. ते मी बाहेर बघतो इंटरव्हलला ते बाहेर पॉपकॉर्न खातात, समोसा खातात, कोका कोला खातात, तो आनंद मला पाहिजे. तर आपली सुद्धा ही अशीच परिस्थिती असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 22. अशा श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करतो, परंतु वास्तुतः हे लाभ केवळ मीच प्रदान करतो. श्लोक नंबर 23. अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व अनित्य असतात. देवतांचे उपासक देव लोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या धामाची प्राप्ती करतात. हरे कृष्ण. म्हणजे आता कृष्णाने सांगितलंय जे देव देवतांची पूजा करतात त्यांना फळ कसं मिळतं, त्यांचं फळ अनित्य असतं, टेम्पररी असतं, आणि जे कृष्णाची उपासना करतात त्यांना मात्र शाश्वत फळ मिळतं आणि त्यांनाच परमधामाची कृष्णाच्या धामाची प्राप्ती होते. आता हे जे पूर्ण हे जे सगळे देवदेवता आहेत त्यांचं सुद्धा आयुष्य मर्यादित असतं, पण आपल्या आयुष्याकडे आपल्या आयुष्याची तुलना केली तर आपल्याला असं वाटतं की त्यांचं अमर्याद आयुष्य आहे, पण तसं नसतं. मी तुम्हाला सांगितलं ब्रह्मदेवाचा 1 सेकंद म्हणजे पृथ्वीची 1,00,000 वर्ष झाली. तर ऍक्च्युली आपल्या कॅल्क्युलेशनच्या बाहेर जातं. जर तुम्हाला आता सुद्धा कॅल्क्युलेट करायला सांगितलं की ब्रह्माची 100 वर्ष म्हणजे किती, तर इतकं, पण तरी की आपल्याला कॅल्क्युलेट करता येत नाही, पण तरीही कितीही त्याचं आयुष्य असलं ब्रह्मदेवाचं त्याला सुद्धा मर्यादा आहे. ब्रह्मदेव सुद्धा जीवन मृत्यू या चक्रामध्ये आहे. पण हे जे बरं संकट आली या देवदेवतांना, संकट आल्यावर ते काय करतात, ते विष्णूकडे जातात आणि विष्णूची प्रार्थना करतात. आणि आपल्याला सुद्धा संकट आल्यावर आपण सुद्धा श्रील प्रभुपाद काय म्हणतात, तुम्ही डायरेक्टली कृष्णाकडे जा, नरसिंह देवाची प्रार्थना करा. तर हे असं का सांगितलंय, कारण कृष्णाने स्वतःनीच सांगितलंय की जे लोक देवतांची उपासना करतात ते अल्पबुद्धीचे असतात, अल्प मेधसाम, श्लोकामध्ये तो शब्द आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 24. मला पूर्णपणे न जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते की मी पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्वी निराकार होतो आणि आता व्यक्तित्व धारण केले आहे. त्यांच्या अज्ञानामुळे ते माझे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप जाणू शकत नाहीत. हरे कृष्ण. तर जे अल्पबुद्धी लोक आहेत त्यांना काय वाटतं की ते म्हणतात सुद्धा कृष्ण म्हणजे काय, एनर्जी आहे, तो निराकार आहे आणि जेव्हा तो पृथ्वीवर येतो तेव्हा तो साकार होतो. हे लोक का म्हणतात, त्यांना अज्ञान असल्यामुळे त्यांना समजत नाही की कृष्णाचं जे शरीर आहे ते सच्चित आणि आनंद स्वरूप आहे, त्याच्यावर काळाचा प्रभाव पडत नाही.
हरे हरे कृष्ण. कृष्ण. हम्म. श्लोक नंबर 25. मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकट राहतो आणि म्हणून मी अजन्मा आणि अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाहीत. श्लोक नंबर 26. अर्जुन, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेले सर्व काही, घडत असणारे सर्व आणि भविष्य काळात घडणारे सर्व काही जाणतो. मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणत नाही. हरे कृष्ण. इकडे परत आपल्याला मूढ म्हटलेलं आहे, अज्ञानी म्हटलेलं आहे. असे म्हणजे जे नास्तिक असतात त्यांच्या पुढे कृष्ण कधीही प्रकट होत नाही. आणि इकडे कृष्णाने सांगितलं त्यांनी आपल्याला सर्वांना निर्माण केलेलं आहे, त्याच्यामुळे तो सर्व जीवांना जाणतो, परंतु त्याला कोणी जाणू शकत नाही. हरे कृष्ण. डायरेक्ट हे वाचा. ओके माताजी. ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्म केली आहेत आणि ज्यांची पापकर्मे पूर्णपणे नष्ट झाली आहेत, ते द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. हरे कृष्ण. म्हणजे आता तुम्ही सर्वजण इकडे आलेला आहात, भगवद्गीता ऐकताय, तर त्याला सुद्धा कारण आहे. किंवा आता तुम्ही भक्ती करणार आहात, हरे कृष्ण महामंत्राचा जप करणार आहात, जे प्रिस्क्रिप्शन या कलियुगासाठी आहे तेच तुम्ही करणार आहात. त्याचं कारण इकडे सांगितलंय. या जन्मी तरी तुम्ही पूर्ण पुण्यकर्म केलेली आहेत किंवा पूर्वजन्मी केलेली आहेत, आणि ज्यांची पापकर्मे पूर्णपणे नष्ट झालेली आहे ते भ्रमातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने कृष्णाची भक्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. श्लोक नंबर 30. पूर्णपणे मतपरायण झालेले, जे मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक आणि सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात, ते मृत्यू समयी सुद्धा मला जाणू शकतात. हरे कृष्ण. म्हणजे जेव्हा आपण भक्तीमध्ये पूर्ण व्यस्त असतो आणि जेव्हा आपण जाणतो की कृष्ण हा आपला निर्माता आहे, जेव्हा आपण असं जाणतो तेव्हा आपण मृत्यू समयी सुद्धा आपण कृष्णाला जाणू शकतो. पूर्णपणे मतपरायण म्हणजे 24/7 जेव्हा आपण कृष्ण सेवेमध्ये, जपामध्ये व्यस्त असतो, तेव्हा मृत्यू समयी सुद्धा आपण त्याची आठवण काढू शकतो. आता इकडे मी आज तुम्हाला काय सांगितलं? कृष्णाबद्दलचं ज्ञान, कृष्णाची बहिरंगा शक्ती, अंतरंगा शक्ती, पराशक्ती, अपराशक्ती, आणि आपण आहोत कृष्णाची तटस्थ शक्ती. तर याबद्दल मी तुम्हाला सांगितलंय, त्याच्या शक्त्यांचं ज्ञान दिलंय. मग श्रीकृष्णाला शरण गेल्यावर आपल्याला त्याची माया काहीही करू शकत नाही. आणि मग पूजा, देवदेवतांबद्दल मी सांगितलंय, भ्रमातून भक्तीकडे. तर अशा तऱ्हेने मी सांगितलंय. एक फक्त ही गोष्ट जी आहे मृगारीची, ती मी तुम्हाला उद्या किंवा परवा सांगेन. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? जिग्ना माताजी आलेले आहेत? हाँ माताजी. येस, जिग्ना माताजी, यू कॅन स्टार्ट. ओके माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. रेकॉर्डिंग. हा. Okay, माताजी. First stop recording, then I